नमस्कार. आज या व्हिडिओत चिबडाची पानक करची पळूया. गरमी सीझनात चिबड खूप येतात. हे पानक करच्याक बऱ्या पिकल चिबड घेऊ का. चिबडाची भायली साल आणि भितल बी काण घेऊ का आणि होड पीस कटकन घेऊ का. हे मिक्सरात गंध वाटून घेऊया. पाटील चिबड एक होड मैदानात काण घेऊया. इथलं पातळ जाय म्हणून पळून तिथलं उदा घाण घेऊ का. मिक्सर मैदानात 1 चमचे साखर, 2 ते 3 वेलची घालका, 10 मिऱ्या कण घालकात आणि हाजो गंध पावडर कण घेऊ का. हो रेडी केले पावडर चिबड्या रोसात घाल्या. उदाक घाल्ल्यान चिबड्याची स्वीटनेस कमी जाता. त्याच खातीर कितले गोडसाण जाय म्हणून पळोवन किसेल गोड घालका नाजाल्यार साखर घालका. पानकाक जर आमसाण येवच्याक अर्ध लिंबू पिळका. लास्ट 1 पाव चमचे मीठ घालका. बरेकन गोड करगोवन घेवका. पानक रेडी असा. हे अशीच पिवच्या जाता नाजाल्यार फ्रिजात दवरून थंड कन बी पिवच्या जाता. चिबडावरीच आमले पानक करचे जाता, भिंडा पानक करचे जाता. या गरमी सीझनात वेगवेगळे नमुन्याचे पानक ट्राय करा. हे पानक तुम्ही घरात ट्राय करा. कशे लागले म्हणून कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.